आज आपण बनवूया चिकन हक्का नूडल्स। त्याच्यासाठी आपण एका वाडग्यामध्ये चिकन घेतलंय, त्याच्यामध्ये विनेगर टाकूया, काळा मिरी पावडर टाकूया आणि चवीपुरतं मीठ आणि एक अंड फोडून टाकूया त्याच्यात। आता ते मिक्स करून घेऊया। आता मी पाणी तापत ठेवलंय, थोडंसं मीठ टाकूया, थोडंसं तेल टाकूया आणि त्याच्यामध्ये नूडल्स टाकूया। नूडल्स बॉईल झालेले आहेत, आता ते काढून घेऊया आपण। त्याच्यावर थोडंसं मी पाणी टाकते थंड। चिकन मध्ये आपण 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकूया। आता फेटून घेऊया। फेटून झालेलं आहे। तवा ठेवलाय, तव्यामध्ये मी तेल टाकलंय, तेल आता गरम झालंय। आता आपण त्याच्यात चिकन टाकूया आणि आता ढवळून घेऊया चांगलं भाजून। आता चिकन भाजून झालंय, ते आता आपण काढून घेऊया। परत तेल टाकूया तव्यामध्ये आणि त्याच्यामध्ये अंडी टाकूया। 4 अंडी टाकलेत मी। त्यात मीठ टाकूया, काळा मिरी पावडर टाकूया, ती भाजून घेऊया चांगली। अंड पण भाजून झालंय, ते पण आपण काढून घेऊया। परत तेल टाकूया, इथे आपण एक कांदा टाकूया उभा कापून, तो भाजून घेऊया। आता हिरवी मिरची आणि आलं टाकून घेऊया आणि भाजूया। त्याच्यावरती शिमला मिरची टाकूया, लाल शिमला मिरची टाकली आहे, पिवळी शिमला मिरची टाकली आहे, गाजर टाकूया, कोबी टाकूया, ते चांगलं ढवळून घेऊया। त्याच्यावरती कांद्याची पात टाकूया, चांगलं ढवळून घेऊया। त्याच्यामध्ये आता चिकन भाजलेलं टाकूया, त्याच्यामध्ये अंड आता टाकूया। हे सगळं भाजून झालंय, आता त्याच्यामध्ये आपण काळा मिरी पावडर टाकूया, परत विनेगर टाकूया, सोया सॉस टाकूया, चांगलं एकजीव करून घेऊया। आणि आता आपण त्याच्यामध्ये बॉईल केलेले नूडल्स टाकूया, आता एकजीव करून घेऊया। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स नक्की द्या। आता आपले नूडल्स तयार आहेत।